स्वाध्याय इयत्ता 7वी विषय मराठी पाठ 5वा भांड्यांच्या दुनियेत. प्रश्न पहिला. खालील विधानांमागील कारणांचा शोध घ्या व लिहा. अ. शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला भांड्यांची गरज पडली. शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला अन्न शिजवण्यासाठी व अन्न साठवण्यासाठी भांड्यांची गरज पडली. आ. पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवण्याची पद्धत होती. लोखंडी भांडी किंवा तांब्या पितळेची भांडी पूर्वी सर्वांना परवडणारी नव्हती. त्यावेळी स्टेनलेस स्टील भांड्यांचा शोधही लागला नव्हता. पूर्वी परसामध्ये केळी लावलेल्या असायच्या. केळीचे पान मऊ व लवचिक असते. भांडी धुण्या घासण्याचा त्रास व वेळ वाचत असे, म्हणून पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानांवर जेवण्याची पद्धत होती. ई. आज घरोघरी मिक्सर वापरतात. पाटा वरवंटा, खलबत्ता, मुसळी या साधनांनी वाटण वाटण्याची पद्धत होती, परंतु यांचा वापर करताना वेळ व मेहनतही जास्त लागायची. या उलट मिक्सरमुळे कमी वेळात व कमी मेहनतीने जास्त काम करता येते, म्हणून आज घरोघरी मिक्सर वापरतात. 4. मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. मातीपासून विविध आकारांची भांडी बनवणे शक्य आहे. मातीची भांडी स्वस्त व मुबलक प्रमाणात मिळतात. तसेच मातीच्या भांड्यांतील पदार्थ टिकतात व ताजे राहतात, म्हणून मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. प्रश्न दुसरा. खालील आकृती पूर्ण करा. मानवाने ज्या घटकांपासून भांडी बनवली ते घटक. दगड, लाकूड, चामडे, लोखंड, तांबे. प्रश्न तिसरा. भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा. भूक ही मानवाची मूलभूत गरज आहे. ती भागवण्यासाठी माणूस अन्नावर प्रक्रिया करतो. अन्न शिजवण्यासाठी व साठवण्यासाठी माणसाला पूर्वापार भांड्यांची गरज निर्माण झाली. स्वयंपाकघरात गरजेनुसार भांड्यांमध्ये विविधता येत गेली. जिथे जिथे मानवी समाज आहे तिथे तिथे भांडी असणारच, म्हणूनच भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. प्रश्न चौथा. तुमच्या घरातील निरुपयोगी वस्तूंचे तुम्ही काय कराल ते सांगा. आमच्या घरातील निरुपयोगी वस्तूंचा शक्य असल्यास आम्ही पुनर्वापर करतो. वस्तू जास्त खराब झाल्या नसतील तर गरजूपर्यंत ती वस्तू पोहोचवतो. निरुपयोगी टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू तयार करतो आणि तेही शक्य नसलेच तर त्या वस्तू भंगार सामानामध्ये विकतो. प्रश्न 5वा. 2 उदाहरणे लिहा. 1. मातीची भांडी. मडके, रांजण. 2. चामड्यापासून बनवलेली भांडी. पखाली, बुधले. 3. लाकडी भांडी. उखळी, रई. 4. तांब्याची भांडी. हंडा, घंगाळ. 5. चिनी मातीची भांडी. कप, सुरई. 6. नॉनस्टिकची भांडी. तवा, कढई. 7. काचेची भांडी. ग्लास, कप. प्रश्न 6वा. यांना काय म्हणतात?
अ. जेवणासाठी पंक्तीत वापरण्यात येणारे ताट. पत्रावळ. आ. जेवणापूर्वी व जेवणानंतर हात धुवायचे भांडे. तस्त. ई. दुधासाठीचे भांडे. चरबी. ई. ताकासाठीचे भांडे. कावळा. उ. पूर्वी अंघोळीसाठी वापरायचे भांडे. घंगाळ. खेळूया शब्दांशी. कंसातील शब्द व शब्दसमूह यामध्ये योग्य बदल करून रिकाम्या जागा भरा. अविभाज्य अंग, नित्योपयोगी, विराजमान होणे, सगळे सोयरे. अ. संत तुकारामांनी वृक्षांना सगळे सोयरे संबोधून त्यांचा गौरव केला. आ. नित्योपयोगी वस्तू जपून व व्यवस्थित ठेवाव्या. ई. आज शाळेतील ज्येष्ठ शिक्षक मुख्याध्यापक पदावर विराजमान झाले. ई. कुटुंब हे मानवी जीवनाचे अविभाज्य अंग आहे. चर्चा करूया. अंघोळीचे पाणी तापवण्यासाठी बंब वापरण्याचे प्रमाण कमी झाले आहे. बंब तापवण्यासाठी इंधन म्हणून लाकडे जाळावी लागतात. आता लाकडे फारशी मिळेनाशी झाली. लाकूड जाळल्यामुळे धूर पण होतो. सध्या सौर ऊर्जेवर, गॅस सिलेंडरवर तसेच विद्युत शक्तीवर चालणारे गिझर उपलब्ध आहेत. या सर्व कारणांमुळे हल्ली अंघोळीचे पाणी तापवण्यासाठी बंब वापरण्याचे प्रमाण कमी झाले आहे. दैनंदिन जीवनात चांदीची भांडी वापरण्याचे प्रमाण नगण्य आहे. चांदी हा धातू दुर्मिळ आहे, तसेच तो महागडा धातू आहे. चांदीची भांडी अग्नीवर काळी पडतात. ती पुन्हा चकचकीत करण्यासाठी खूप पैसे लागतात. चांदीची भांडी खर्चिक व खिशाला न परवडणारी असल्यामुळे दैनंदिन जीवनात त्यांचा वापर नगण्य झाला आहे. माहिती मिळवूया. पत्रावळी तयार करण्यासाठी कोणकोणत्या झाडांची पाने वापरतात? पत्रावळी तयार करण्यासाठी पळस, मोह, कमळ इत्यादी झाडांची पाने वापरतात. पत्रावळीची पाने एकमेकांना कशाच्या सहाय्याने जोडली जातात? पत्रावळीची पाने एकमेकांना कडुलिंबाच्या काड्यांच्या सहाय्याने जोडली जातात. पूर्वी वापरत असलेल्या व आता वापरत असलेल्या पत्रावळीमध्ये कोणते बदल झाले आहेत? पूर्वी झाडांच्या पानांपासून पत्रावळी तयार केल्या जात. आता कागद, प्लॅस्टिक इत्यादी साहित्यांपासून पत्रावळी तयार केल्या जात आहे. पूर्वीच्या पत्रावळी आरोग्यदायी होत्या. आताच्या पत्रावळी आरोग्यास अपायकारक ठरू शकतात. क्रियाविशेषण अव्ययांचे प्रकार. 1. कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. उदाहरणार्थ पूर्वी, आधी, सध्या, हल्ली, सदा, उद्या, नित्य, वारंवार इत्यादी. 2. रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. उदाहरणार्थ हळू, पटकन, पटपट, जलद, आपोआप इत्यादी. 3. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. उदाहरणार्थ सभोवार, सर्वत्र, इथे, जिथे, जिकडे, खाली, मागे, पलीकडे इत्यादी. 4. परिणामवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय. उदाहरणार्थ भरपूर, किंचित, काहीसा, दोनदा, अत्यंत, नेहमी इत्यादी.
खाली दिलेल्या शब्दांचे क्रियाविशेषण अव्ययांच्या प्रकारानुसार वर्गीकरण करा. तिथे, दररोज, क्षणोक्षणी, सावकाश, तिकडे, अतिशय, पूर्ण, परवा, जरा, मुळीच, कसे, वर, थोडा, सतत, झटकन. कालवाचक क्रियाविशेषण अव्यये: क्षणोक्षणी, परवा, दररोज, सतत. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यये: तिथे, तिकडे, वर. रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यये: सावकाश, मुळीच, कसे, पटकन. परिणामवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यये: अतिशय, पूर्ण, जरा, थोडा. शब्दकोडे सोडवूया. खालील चौकोनातील अक्षरांमध्ये क्रियाविशेषणे लपलेली आहेत. उभ्या, आडव्या, तिरप्या पद्धतीने अक्षरे घेऊन क्रियाविशेषणे तयार करा व दिलेल्या जागेत लिहा. 1. हळू. 2. आज. 3. जरा. 4. तसा. 5. अनेक. 6. तिकडे. 7. थोडासा. 8. जिकडे. 9. वर. 10. खाली. 11. मोजके. 12. काही. 13. सावकाश. 14. कदाचित. 15. जसा. 16. तर. माहिती मिळवा. उन्हाळ्यात माठाला ओले सुती कापड का गुंडाळतात? उन्हाळ्यात माठाला गुंडाळलेले ओले सुती कापड माठाच्या आतील पाण्याची उष्णता शोषून घेते. त्यामुळे माठातील पाणी थंड राहते. म्हणून उन्हाळ्यात माठाला ओले सुती कापड गुंडाळतात. मातीचा माठ, रांजण जमिनीत का पुरतात? जमिनीतील खोल थरामध्ये पृष्ठभागावरची उष्णता खाली झिरपत नाही. त्यामुळे माठ किंवा रांजण यातील पाणी थंड राहते. म्हणून मातीचा माठ, रांजण जमिनीत पुरतात. बांधकाम क्षेत्रात लोखंड या धातूचा उपयोग मोठ्या प्रमाणात का होत असावा? लोखंडी वस्तू टिकाऊ असतात. लोखंड हे मजबूत असल्यामुळे इमारत दीर्घकाळ टिकण्यासाठी लोखंड या धातूचा उपयोग बांधकामात मोठ्या प्रमाणात होतो. लोखंडाच्या कढईत वा तव्यात भाजी का करतात? लोखंडाच्या कढईत वा तव्यात भाजी करतात कारण कमी इंधनात लोखंड जलद तापते व भाजी लवकर शिजते. भांडी बनवण्यासाठी धातूंचा वापर का सुरू झाला असावा? पूर्वी मातीची भांडी होती ती लवकरच फुटण्याची शक्यता होती. धातू मजबूत व टिकाऊ असतात म्हणून भांडी बनवण्यासाठी धातूंचा वापर सुरू झाला असावा. चूल पेटवताना फुंकणीने अग्नीवर फुंकर का घातली जाते? अग्नीवर फुंकर घातली की त्यातील हवेमुळे चुलीतला जाळ पटकन प्रज्वलित होतो व निखाऱ्यांवर जमलेली राख उडून जाते. तसेच चूल पेटवताना आपण तोंडाने फुंकर घातल्यास जाळ तोंडावर येऊन अपाय होऊ शकतो. त्यामुळे चूल पेटवताना फुंकणीने अग्नीवर फुंकर घातली जाते. चहाची किटली, कपबशा, प्लेट्स, वाट्या इत्यादी चिनी मातीची किंवा सिरॅमिक्सची का असतात? चहाची किटली, कपबशा, प्लेट्स, वाट्या इत्यादी चिनी मातीची किंवा सिरॅमिक्सची असतात कारण त्या भांड्यातून उष्णतेचे लवकर वहन होत नाही. त्यामुळे स्टीलच्या किंवा इतर धातूंच्या मानाने त्या लवकर गरम होत नाहीत व त्यात ठेवलेले पदार्थ लवकर थंड होत नाही.